और अपना भारत देश और मत ओके इट्स व्हेरी बिगेस्ट चॅलेंज फॉर मी. बाहेर फटाक्यांचा आवाज आणि इथे अर्जंट रेकॉर्डिंग. ठीक आहे, बघूया, ट्राय करूयात काय होत आहे. ओके, आई वांट टू कॉपी स्क्रिप्ट फर्स्ट. उसमें प्रमुख है फार्मिंग, इंफ्रास्ट्रक्चर, पावर, गैस, मेडिकल सर्विसेज और अपना भारत देश और मजबूत करने के लिए अव्वल दर्जे का काम कर रहा है. भारत में कंस्ट्रक्शन इंडस्ट्री में फर्स्ट टाइम आईएसओ अशोका पब्लिक लिस्टेड कंपनी हो गई. शायद उन्होंने उनकी आंखों की चमक देख ली थी. ओके, सो असं करून पूर्ण रेकॉर्डिंग मी कंप्लीट केलेलं आहे. फटाकड्यांचे आवाज इग्नोर करत, मधले गॅप भरत. सो सोपं काम नाही आहे. प्रत्येक कामात घाम हा गाळावाच लागतो. ओके, पुढच्या वेळेस भेटू.